बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. सोम्याच्या भोडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर संबोधली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आबळे सोम्याचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मजेतही जाऊन नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवती मरिये देवाची माया बापी आणि देवाचो पूत मुनीस चलो आणि नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवती मरिये देवाची भाग्यवंती देवाचे माये आम्हापासोत विनंती कर. माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जमे झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसावे जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझे कृपेच्या अंतस्करणाने वतमन आम्ही मागता त्यास क्रिस्ता आमच्या सम्यामध्ये. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या आमेन. तसना सुविशेष श्रेष्ठ भडव्या देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडियम कंकाधार देव तंका ये सर्गा वैल्या फौजींच्या आत्मे बिबाडत संसारा विसरला सैताना आणि त्याच्या हरा खोट्या देवाच्या पदवी लुटून सत मानता देवा सर्व पदवीदार बापा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेसू ख्रिस्त त्याच्या एकट्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभावलो आमपार जन्मलो तुला सुचले तक्का कुरसार जडलो मेलो मेल्ल्यामध्ये देवलो मेल्ल्यांतलो जीवन जलो सर्गार सडलो देवबापाच्या उज्ज्वल दिव्यांची मिल्ल्यांची मुसबे तो येतलो मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र भक्तांचो एक पातकांचे बक्षापणे पृथ्वीचे जीवनपण आणि साक्षीचे जीवित. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सोम्याचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोम्याचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सोम्याचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. घडी बोर जाता जाल्यार सगळे तुमचो माईक अनम्यूट करया.
सगळे जाता जाल्यार सगळे मैखान म्यूट करया. सांगात मेळोन एक घडी भर आम्ही त्या सोम्याची स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. बापा तुका वाचन, बापा तुका स्तुती, तुका आराधना. पवित्र आराधना. या सणवार असो दिस. हा महिन्याचो अख्खो दिस तुका दिला. तो तू धार गयता. महिन्याच्या आग्रेच्या दिवसात तू आमका सांगत आडलाय. हा आमका सांगत आडल्यापासून तू कर गयता. कुणा तुझे हजारपण दैविक हजारपण असं बाप्पा. दैविक हजारपण असं बाप्पा. बाप्पा तुझ्या पुत्रा जिसूच्या बहु पवित्र आमलित रक्त मागण्या संमत हर एक हर एक चेवड्या पण खंत बेजारा हिरा तुझ्या पुत्रा जिसूच्या आमलिक रक्तान बांधून दिवच्या पुढे सांभाळा वसन पडते. जांदी घडी जे तुझ्या विरोध येतात तुझ्या राज विरोध जे किती या मागण्यासोबतचा सगळे मुळा समेत होमटन असली दिक्कसली दैविक सकल पवित्र बळवंतरान भर पवित्र पवित्र जेसूच्या नावात मागतात. पवित्र बळवंतराणी बळवंतराणी पवित्र बळवंतराणी पवित्र दिगरे बरा दिबर शिरा बरा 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 एक लगे बुले हालेलुया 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 कंटिन्यू स्तुती करा. म्हणजे दैविक सगत वाढून येते सा का अनुभव देते सा आज तुका अनुभव देते सा आजच्या दिवसा आराधना उपरांत तुझ्या काळजात एक भरवसा उदेरल्या प्रेझला जेसू का सलन वर्ता. हालेलुया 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 शेरला बरा बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा लियर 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 हालेलुया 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 दोन्ही हातोही रूपान दोन्ही हातोही रूपान कीर्तन स्तुती करूया. सगळे जीव समर्पण देऊन सदी समर्पण दे स्तुती करूया. सगळं महिना देवान आमका राखला सांभाळला सलन मेला आज आज देवा कर दिव्या. हालेलुया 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 घट्ट त्याला स्तुती करूया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Bara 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 bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Thank you, Jesus. Thank you. Hallelujah. Thank you, Jesus. Thank एक you. घडी भर शांत राहूया. दोन्ही हात खालचाचे दवरया. दोळे तांप्या. Close your eyes and keep your hands on your chest. Let's experience the presence of the Lord.
Let's experience the presence of the Lord. सोन्याचे हजर पण अनुभव करूया. He's there. जेजू असा, जेजू आमच्यामध्ये असा, हाजे हजरपण आमच्यामध्ये असा. सोकास जेजूचे नाव उलो मारया. जेजू कुलो मारया. सोकास जेजू कुलो मारया. Slowly call on the name of Jesus. जेजूचे नाव उलो मारया. His name is powerful. His name has authority. त्याच्या नावान अधिकार असा. भावार्थान ताका उल मारतल्या कोण नाही की तो इनकार करना. कोण नाही की तो इनकार करना. आज तुम भावार्थान ताका उलो मारताय. आज तू भावार्थान ताच्या की उलयताय. तो तुझ्या मागणे इनकार करना. If you call him in faith, with deep faith, he will not reject your prayer. He will not reject your prayer. तो तुझे सांगता असा अनुभव कर. Thank you, Jesus. Thank you, Jesus. थोड्याबद्दल स्तोर्या. थोडो वेळ स्तुती करूया. Hallelujah, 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 hallelujah. स्तुती करूया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Audia. जेजूचं मग करता. जेजू तुझ्या बघल्यानं ससा. जेजू तुझ्या बघल्यानं ससा. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Ria. Rudi. Hallelujah, hallelujah, hallelujah. भाऊ मगाळ बाप्पा, आज बाप्पा तुझ्या पुता जेजूच्या नावा आज या सोमवाराच्या दिवसा या महिन्याच्या अखेरच्या दिवसा तुका अर्घ देताव. कित्याक ह्यो सगळो महिनो आशीर्वाद असो.
हे सगळं महिना तुम्ही आशीर्वादाने भरलाय. हे सगळं महिना आमच्या हाताने आशीर्वादात तुम्ही दिलाय. आज आमच्या जीवितात हे सगळं महिना अनुभव दिलाय त्या आशीर्वादाचं. बाप्पा आयसो दीस परत तुझ्या हातान भेटून देता. यो दीस आशीर्वादित कर, आमका आशीर्वादित कर. आम्ही भयभीत करताना, काम करताना आमची कुटुंब आज तुझ्या आशीर्वादाचा अनुभव. जे किती तुझी मांडावळ आयच्या दिवसा आमच्या खातीर आसा, खंयच्या वाटेन आम्ही सलोंक जाय, आमका तुझ्या मार्गदर्शनाची गरज आसा बाप्पा. आमका हर एकला सरळ जेजूच्या पवित्राने बळवून नवा मागता बाप्पा. आमेन आमेन. आयजाया 48:17 3 पटी म्हणूया. सर्वांना इस्रायलचं पवित्र देव असे म्हणता. सर्वेस्व तुझो देव तुझ्या फिदाचे ते हांव शिकयता. ते सलोंक जायते वाटेन तू सरयता. इसाया 48:17 सर्वेस्व तुझो सर्वंता इस्रायलचं पवित्र देव असे म्हणता. सर्वेस्व तुझो देव तुझ्या फिदाचे ते हांव शिकयता. सलोंक जायते वाटेन सरयता. 48:17 तुझो सर्वंता इस्रायलचं पवित्र देव असे म्हणता. हांव सर्वेस्व तुझो देव फिदाचे ते हांव शिकयता. सलोंक जायते वाटेन सरयता. नमान मरिये कृप भरले स्वामी तुझे सुवाय आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे भूमगळ बाप्पा या दुसऱ्या कणान तुझ्या हातान भेटून देऊन मागता बाप्पा. विशेष तऱ्हान कितले जण काम नसताना कष्ट नसतात त्या हर एकल्यांक समर्पण देऊन मागता बाप्पा. तांची काकूळ कर, तांच्या जिवितात आशीर्वाद कर. जे किती अडकळे आसात अडचणी आसात पयस कर. आयजाया 45:2 हांव तुमच्या मुखल्यान वतना पर्वत समतल करतलो. हांव काशाची दराची पूट करतलो आणि लुंगडाचे आडांबे मोडवे दितलो. आयजाया 45:3 हांव तुका गुप्पीत दिरव्यान लिपोवन दवरले संपत्ती दितलो. आज विशेष तरान मागता बाप्पा. कितले जण कामा स्टक जाल्यांत, कामा इंटरव्यू जाल्या, कामा खापयता म्हणा आपयतेत नांत कैतान रिप्लाय येतेत ना बाप्पा. वाट उक्ती करच्या पासून जेजूच्या पवित्रांनी बळवून नवान मागता. आमेन आमेन आमेन. साम 144:192 देव जाऊन सर्वेस्व मुझे खडप तो मुझे हात जाता है. तो मुझो मोग मुझे कोटे तो बुरुज तारो डाल का शरणा येता. राष्ट्रांत तो मुझे अधीन करता. साम 144:192 जाऊन सर्वेस्व मुझे खडप तो मुझे हात जाता है करता. तो मुझो मोग मुझे कोटे मुझो बुरुज मुझो तारो जी डाल का शरणा येता. राष्ट्रांत तो मुझे अधीन करता. साम 144:192 देव जाऊन सर्वेस्व मुझे खडप मुझे हात जाता है करता. तो मोग मुझे कोटे मुझो बुरुज मुझो तारो जी डाल हांव का शरणा येता. तो मुझे अधीन करता. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुवाय आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बाप्पा या कणान समर्पण विशेष मागता. आज आमची कुटुंबा आणि सुविशेष कितली कुटुंबा संसारात नाश फुटून वेते असतात. आज कुटुंबामध्ये मोग ना, आज कुटुंबामध्ये उलवणे ना. एकामेका उलयना कितलीशी वर्ष झाली. एकाच घरात राहतात पण एकामेका उलयनात. एकाच घरा गहू बैला आसात, एकाच बेडर नात, एकाच कुडान नात, एकामेका उलयनात. गव्हाच्या जिवितान किती जाता बैले कळीत ना, बैलेच्या जिवितान किती जाते असं गव्हा कळीत ना. आज कुटुंबा बेसा जाते येते जात. आज कुटुंबा मोबाईलच्या अडिक्शनान संपडल्यात. आज कुटुंबा पार्टेन संपडल्यात. बाप्पा तुझ्या हातान समर्पण दिता बाप्पा. आज ही कुटुंबा तुझ्या पवित्रत्म्यान भर, तुझ्या पवित्रत्म्यान भर. आज मागता बाप्पा जकार्या 12:10 आज मागण्याचो आत्मो या कुटुंबाने देवान येऊ दे. कुटुंबात असले कन्फ्युजन, कुटुंबात असले आर्ग्युमेंट्स, कुटुंबातले हर एक हसकत काय एक कुटुंब सण वसंदी
सण वसंदी हरी एका दिसा सलचे आर्ग्युमेंट आयच्यान स्टॉप जावन दी आर्ग्युमेंट देवातावन येना. जर असमाधानाक हाडता ते आर्ग्युमेंट देवातावन येना. एकामेका रागाक कारण करता तसले आर्ग्युमेंट एकामेका ना बक्षण्याक कारण जाता ते आर्ग्युमेंट देवातावन येना. जे आर्ग्युमेंट आमच्या मतीन जे जाला ते जिखोन दवरता आका टाइम येतलो तेदला हांव सांगता म्हणले चिंतप घालता ते देवातावन येना. आज भोव मगाळा बापा असली हर एक देवसराची कुतांत्रा जेजूच्या अमोलेक रक्तान बांदून सगळे निष्क्रिय जावन दे. जेजूच्या पायांतळा त्या क्रुसावळा वचून पडो दे. मागता बापा आज कुटुंबांनी भुरगीं वायट सवयेन संपडल्यान, वायट संगतपणान संपडल्यान, कुटुंब सगळे खंतीन भरला. बापा तुझ्या हातान समर्पिता काकूल कर म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये चलतलो, हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही माझे परस जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये चलतलो, हांव तुमचो देव जातलो, तुम्ही माझे परस जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये चलतलो, तुमचो देव जातलो आणि तुम्ही माझे परस जातले. नामान मरिये कोरपेन भरले सोम तुझ्या सगळ्यांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. राईट पायाच्या अँकल पेन आसा कोणाक थंयसर दुख आसा जेजू तुका आपण आसा, जेजू तुका आपण आसा. या कणान भोव मगाळ बाप्पा तुझ्या हातान समर्पण दिवन मागता. कितली जाणां आज तुझ्या हातान पयस आसात, मागण्यातान पयस आसात बापा, तांकां तुझ्या हातान समर्पिता बाप्पा. आज पवित्र सभा सुन्नत आसा बाप्पा, मागता बाप्पा. कितले जाणां कितले बरे बरे मागण्याचे मनीस आज मागणे सण केल्यात, पवित्र सभा सण केल्यात बाप्पा. तांकां तुझ्या हातान भेटोवन दिता बाप्पा. कितले बाप्पा मागता बाप्पा विशेष रान. कितले जाणां हर एका दिसा मिसाक येताले, आज मीस ना मागणे ना रजार ना. कितले जाणांनी कुमसार जाय आसतना कितलो अशी जाला जावं बरो वर्सां जाल्यात बाबा. बाबा कितले जाणां आज कातोलीक सभा सण भायर वेते आसात खंयच्या एका कडू अनुभवा वरवीं बापा. तांकां तो आपड बापा. बापा मागता जावं पुरो कितलेशे मागण्याचे मनीस आज मागण्यात सकयल पडल्यात, तांकां परतून उबार. आज मागता बाप्पा. कितले जण आज पश्चाताप ना, रिपेंटन्स ना, आज मागता तांच्या रिपेंटन्स बसत. आमची पवित्र सभा एक जावं दी, पवित्र सभा एक जावं दी, पवित्र सभेत असले सगळे एक जावं दी, सगळे कन्फ्युजन पयस जावं दी बापा. मागता मागता विशेष तरान बापा. विशेष तरान तुझ्या हाता समर्पण मागता बापा. कितले जाणां आज इगर्जेच्या बागलाक वचनात, कितले जाणां आज ह्या सखा विरोध धर भयणी विरोध उलयते आसात, त्या हर एकल्यान तो आपण स्पर्श करून मागता बापा. तशेंच आमकांय आत्मीक तरान वाडोवचे पसत विशेष तरान मागता जेजूच्या नांवान. आमेन आमेन
आमेन. झकारिया 2:15 Zakaria त्या दिसा 2:15. जायती Jadi राष्ट्रां जाती ची फळ जातली हांव तुजे मध्ये वस्ती करतलो. झकारिया 2:15 जायती राष्ट्र सर्वेस्पराशी येतली ताची फळ जातली आणि हांव तुजे मध्ये वस्ती करतलो. झकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली ताची फळ जातली आणि हांव तुजे मध्ये वस्ती करतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. या क्रियाच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबीर पडया दोन्ही हात आमचे विरुबारी शिसरा दोळे आमचे दोळे तांपया. जर तुमची भुरगीं सांगत आसत जाल्यार त्या भुरग्यांचेर तुमचे दोन्ही हात दवरा. जर तुमची भुरगीं तुमच्या सांगताना दोळे तांपया. बंद दोळ्यांनी तुमची भुरगीं तुमच्या मुखार सलोन मोग करा. विश्वासान तांचे वयर हात दवरा. आवय बापय जावन तुमकां देवान अधिकार दिला. अथॉरिटी दिल्या तुमकां. त्या अथॉरिटीन मागाया घडये त्या भुरग्यांपासून पवित्रत्म्या या भुरग्यांचेर देवून ये. पवित्रत्म्या भुरग्यांचेर देवून ये. या भुरग्यांक सतयता ते डिप्रेशन, लोनलीनेस, पिडा, कन्फ्युजन, वाईट हॅबिट, एडिक्शन तांकां सण नसोदी. तांचे दोळे नितळ जावन दी जेजूच्या अमलेक रक्ता. नितळ जावन दी जेजूच्या अमल रक्ता. तांची कूड देवाचे मंदिर देवाचो आत्मो तांचे ते जियेता. तांचे कूड देवाचे मंदिर देवाचो आत्मो तांचे ते जियेता. या घडये ती भुरगीं पवित्रत्म्यान भरून दित. पवित्रत्म्यान भरून दित. आज कितली भुरगीं आवय बापायचो मोग नासतना कष्ट नासात. आवय बापाय गोत्तू ना. आज भुरगीं आवय बापायचो मोग मेळनासतना भायर मोग सत्य आसात. आज तांच्या काळजात आसा ते घाय बेखोदी जेजूच्या नांवान. जेजूचो मोग तांच्या काळजांत वळोन येवन दी. बाप्पा या भुरग्यांक एक एडिक्शनाचो सुटका लाभय. तुझ्या पवित्रत्व्यान भर, पवित्रत्व्याच्या कृपेन भर, जाणवायेन भर, तांचो फुडार आशिर्वादांनी भर. आज आमची भुरगीं सैरीक सत्य आसात. बरी सैरीक मेळोन दी. पियाराक ट्राय करनासात. सेटल जावंक ट्राय करनासात. सेटल जावन दी. ती आशिर्वादीत जावन दी. आज आमच्या भुरग्यांचे लाईफ समाना काजारे जिवीत समस्येन आसा. जेजूच्या नांवान सैतानान तांच्या जिवितान घाल्ले हर एक तराची भी मुळा समेत उमटून वचून दी. हर एक भी निष्क्रिय जावन दी. जेजूच्या नांवान पवित्रत्म्याची बळवंत सकत तांच्या जिवितान बळवंतरान वावरून दी. बळवंतरान वावरून दी. दोळ्यांचे समस्ये जेजू स्पर्श कर. सांगता म्हणून उत्तर 5 पटी घट्टपणानुसार या
Psalm 22, 30, 31. तुझी भुरगी बाळांताची सेवा करतली. फुडले पिळगेक ती सर्वेश्वराची खबर सांगतली. आणि जल्म येऊनच्या 7 ते 37 ते तुझी नीत प्रगट करून म्हणतली. हे सगळे सर्वेश्वरान केला. Psalm 22, 30, 31. तुझी भुरगी बाळांताची सेवा करतली. फुडले पिळगेक ती सर्वेश्वराची खबर सांगतली. आणि जल्म येऊनच्या 7 ते 37 तुझी नीत प्रगट करून म्हणतली. हे सगळे सर्वेश्वरान केला. Psalm 22, 30, 31. तुझी भुरगी बाळांताची सेवा करतली. फुडले पिळगेक ती सर्वेश्वराची मयूंची असते संतती तुझी नीत सर्वेश्वरान केला. Psalm 22, 30, 31. भुरगी बाळांताची सर्वेश्वराची खबर सांगतली. जल्म येऊनची असते संतती तुझी नीत प्रगट करून म्हणतली. हे सगळे सर्वेश्वरान केला. गट्टतला परत एक पटी. Psalm 22, 30, 31. भुरगी बाळांताची सेवा करतली. फुडले पिळगेक ती सर्वेश्वराची खबर सांगतली. जल्म येऊनची असते संतती तुझी नीत प्रगट करून म्हणतली. हे सगळे सर्वेश्वरान केला. नमाज मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हात वैर बारिया परत एक पटे. हे सगळी मागण्या समर्पण द्या. हे सगळे मागण्या समर्पण द्या. पवित्रात्म्या ही मागण्यासोबत अनेक सत्यान भरवून माग्या. माग्या माझ्यापासून मागा आणि या सगळ्या टीमापासून मागा. हे सगळ्या मॉर्निंग मध्येच्या टीमापासून मागा. आमका आणखी कुम एक जण गरज असा टेक्निकल लेवलर कोणाक मन असा मागा मागा. देव कृपाला मध्ये मागा. घट्ट त्याला स्तुती करूया. हालेलुया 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 Esther Gutino, Nirmala, Nivan, Patsota, urinary problems, Jesu याकडे स्पर्श करण्याचा बापा तुझ्या समर्पित बापा विशेषरान पमाता बापा काकोल या भुरग्यापासून बापा बापा तुझ्या हातात समर्पित दिवदिता रेबेल्लो समर्पित बापा लिली फुलटाडो समर्पित बापा हरिया कब्रिया तो स्पर्श कर. क्लारा अल्बा सिनेना रॉबर्ट मॅक्सी बीबी जॉय बापा या भुरग्यांक हा पड बापा हिल्डा हेनरी मार्गरेट वेस्ट मिल्बर्न लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा सिल्विया सन्सिया आयरन ऑस्टिन जॉयस माइकल लिविन वलेरियन सोनल ऑर्डिन अनिल सविता ग्लोरिया स्टीव जूलियट स्टेफानी जेसन वृंदा रॉकी रेनविक डेरिल डायना निधा डोमिनिक गीता आयरन बापा या भुरग्यांचे तुझा आशीर्वाद घाल बापा बापा जूलियट बरेटो अलिस मार्जिटा बापा किशोर बीडा कॅल्विन कॅटलिन लॅन्सी लानित अनिता आश्लिन लीना वाज नॅन्सी लोबो प्रदीप रीना अरुण टेरेसा काश्मीर शारोन सिरिल गॅलसी वेरोनिका कॅस्टलिनो विश्वास बापा या हर एका तुझ्या भुरग्यांचे आयचे दिवस तुझे आशीर्वाद घाल. या भुरग्याच्या जीवितासाठी कोणी पण पैसे कर आयचे तुझ्या मगाचो अनुभव त्यांना पाहू कर बाहेर भितर तर आकडे समान आज पण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी आज पहिल्या पटे कोणी या महिन्यात जॉइन झाला तुझा आशीर्वाद घाल. कृपेन बर पाच कोणाची सर्जरी असा इंटरव्ह्यू असा कोण आज होईना वेळा पाचशे तुझा आशीर्वाद घाल. तुझ्या पवित्र बळवंत नावान मागता बापा आमीन आमीन आमीन. सांगा मिळवून म्हणूया उदास दवल उदयाळी अंपारी जास राग दवल्लो उदास मगन मध्यस्थी सोदल्लो कोण पुणी कुमत पण गेल्लो म्हणून निकाण घेऊन तुझ्याकडे येता नौकरीच्या येता कंदीस तुझ्या मुखार राहता मनीस देवपताचे माय तिरस्कार करनाका तुझ्या काकुळती मुझे माग पडले आणि हाव मागता ते म्हाका दी
आमेन आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवायचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian meriah dapat setia महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्रत्म्या प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. या मग्न उपरांत आणि 20 मिनिटांनी ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक असा खालतेपणा वैर टॉक आज तिसरो भाग तुम्ही जॉईन जाया तुम्ही पळया आणि हेरांक तुम्ही दडा हे ऐकून रेकन ऐका आणि हेरांक तुम्ही दडा तसेच कोणाची टेस्टमनी दिवंक बाकी असा तुम्ही टेस्टमनी बरोवन दवरल्या धाडू ना ब्रेकन बरोवन रेकॉर्ड कर दांडिया तशें तुमची पेटिशन धाडूंक आसल्यार 9900332411 आमचो कॉन्टॅक्ट नंबर 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनी तुमची पेटिशनां तुम्ही दांडिया तशेंच ह्या जमतेच्या हर एक इराद्यापासून मागा कोण युट्यूबाचेर तो आमचे मागणे पळोवन आसात आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक शेअर करा ऍटलिस्ट 5 जणांक आज हे मागण्याचे लिंक धाडा आणि तांकां सांगा हे मागण्यात जॉईन जाया देव तुमच्या जिवितांत अद्भुत करतलो प्रेज द लॉर्ड देव तुमकां हर एकल्यान आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू